गाईज हा बघा ग्रेनारोचा माईक आहे. मी परवाच्या दिवशी याला ऑर्डर केला आणि हा आज 12 वाजता आला. आणि मी तर माझ्या आयडीवरून नाही बोलावला, यशच्या आयडीवरून बोलावला. आणि तिथून तो त्याचा कॉल आला मला की तो गार्डकडे दिला आहे म्हणून. तर मी म्हटलं ठीक आहे. आणि बघा हे जे यामध्ये 3 LED लाईट्स आहे. फर्स्ट आहे माईकचा, सेकंड आहे लिंक आणि थर्ड नंतर बॅटरी आहे. आणि हे जे आहे दिसतं तुम्हाला ते कनेक्टर आहे. त्यानंतर ह्या कॅप्स आहे. कॅप्सनी काय होतं जे आपण बोलतो ना, बोलायच्या वेळी जो बोलता जो नॉईस येते किंवा तुमचा खडबड असा आवाज येतो तो त्या कॅपनी एकदम बढिया असं चालला जाते. त्यानंतर याच्यात काय आहे 3 लेवल ऑफ नॉईज कॅन्सलेशन. म्हणजे मग जे एकदम ब्लॉगरसाठी ते एकदम भाई खतरनाक अशी गोष्ट आहे. आणि 3 लेवल ऑफ नॉईज कॅन्सलेशन म्हटल्यावर खूप खूप मोठी गोष्ट आहे. आणि हा बघा डब्बा, यामध्ये हे तर चार्जिंगसाठी आहे. याने चार्जिंग होते. हे नॉर्मल टू सी आहे. नॉर्मल टू सी आहे. त्यानंतर हे कनेक्टरला इथून चार्जिंग आहे. हे बघा हे इथे असं जाईल, बस हे झालं. आणि हे जाते मोबाईलमध्ये इथून इकडे. ठीक आहे. हा माईक, यासारखी आणखी एक कॅप आहे. आणि त्यानंतर यासारखी आणखी एक कॅप आहे. तर आणखी ह्या कॅप्स ह्याला हवेनं उडते म्हणून त्याच्यात टाकल्या मी. आणि बघा आता तुम्हाला मी कनेक्ट करून दाखवतो. यामध्ये जे कनेक्टर आहे यामध्ये 2 लाईट्स आहे. असे ब्लू लाईट्स आहे. ब्लू लाईट्स पेटल. हे बघा झाले. त्यानंतर हे जे मागे जे बटन आहे ते बटन जर तुम्ही 1-1.5 सेकंद प्रेस केली तर हे बघा जे मधातली जे हे आहे ते ब्लिंक होते आणि चालू होऊन गेला, माईक चालू होऊन गेला. आणि बघा या कनेक्टरमध्ये जे 2 लाईट्स आहे त्यामधले एक ब्लिंक होत आहे कारण की एक माईक चालू झाला आहे. ठीक आहे. आता जर मी दुसरा पण चालू करतो म्हटलं तर ते दोन्ही चालू होऊन जाईल. हे बघा दोन्ही चालू झाले आणि एकदम मस्त असं हे आहे. यामध्ये काय आहे, जर आता हे जर मी मागची बटन एकदा प्रेस केली तर 1 लेवल ऑफ नॉईज कॅन्सलेशन होईल. दुसऱ्यांदा प्रेस केली तर हा लाईट 2 वेळा ब्लिंक होईल आणि 2 लेवल ऑफ नॉईज कॅन्सलेशनवर जाईल. नंतर तिसऱ्यांदा आणखी प्रेस केली तर ते 3 वेळा ब्लिंक होऊन नॉईज कॅन्सलेशन, 3 लेवल ऑफ नॉईज कॅन्सलेशन. नंतर मी आणखी जर 2-3 वेळा जर लगातार प्रेस केला तर तो म्यूटमध्ये चालला जाईल. आणि त्यानंतर जर 4-5 सेकंद 3 वेळा जर रिपीटली मी ते काय मागची जे बटन दाबली तर रिव्हर्बमध्ये चालला जाईल. रिव्हर्बमध्ये तो आवाज इकोसारखा येईल. एकदम असा बढिया असा माईक आहे. आणि त्यानंतर C आहे. याचं जे चार्जर आहे हे पण C टाईप आहे आणि हे पण C टाईप आहे. असा आमचा माईक. आणि मी तर म्हणतो साला ब्लॉगरसाठी खूप खूप बढिया आहे. इथं म्हणतो सगळ्या ब्लॉगरने घ्यावं आणि खूप बजेट फ्रेंडली आहे. बस बढिया.